स्वागत आहे तुमचं सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघत आहोत इयत्ता 12वीची 2.4 पोएम हॅव यू अर्न युअर टुमॉरो बाय एडगर गेस्ट या पोएमचं मार्जिन क्वेश्चन्स आणि ब्रेनस्टॉर्मिंगचा सेकंड पार्ट आपण घेणार आहोत. ब्रेनस्टॉर्मिंगचा फर्स्ट पार्ट मी ऑलरेडी अपलोड केला आहे. या पोएमच्या रिलेटेड सगळ्या लिंक्स तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि पोएम त्यानंतर ब्रेनस्टॉर्मिंग आईस ब्रेकर्स या सर्व लिंक्स तुम्हाला त्यामध्ये मिळून जातील. चला तर मग आता वेळ न दवडता आपण काय करूया तर मार्जिन क्वेश्चन्स आणि ब्रेनस्टॉर्मिंग पार्ट 2 ला समजून घेऊया. मार्जिन क्वेश्चन नंबर 1. हाऊ डू यू ग्रीट युअर एल्डर्स? तुम्ही तुमच्या याच्यापेक्षा मोठे जे लोक असतात त्यांना तुम्ही कशा प्रकारे अभिवादन करता किंवा नमस्कार करता किंवा त्यांचं स्वागत तुम्ही कशा प्रकारे करता? तर याचा आन्सर तुम्ही लिहू शकता. बघा आता आन्सर तुम्ही तुमच्या पद्धतीने वेगळे लिहू शकता. मी एक थोडंसं तुम्हाला हिंट दिलेली आहे, अशा प्रकारे तुम्ही ते लिहू शकता. वेन एव्हर आय मीट माय एल्डर्स आय ग्रीट दॅम विथ रिस्पेक्ट अँड लव. जेव्हा किंवा मी माझ्या मोठ्या लोकांना जे आहेत त्यांना भेटतो त्यावेळेस मी त्यांना आदर आणि प्रेमाने काय करतो तर अभिवादन करतो. आय यूज द वे ऑफ ग्रीट एल्डर्स इज डिफरंट. माझी त्यांना ग्रीट करण्याची पद्धत वेगळी आहे. त्यामध्ये आय ऑलवेज टोल्ड माय आय ऑलवेज फोल्ड FOLD आय ऑलवेज फोल्ड माय बोथ हँड्स इन फ्रंट ऑफ देम अँड से नमस्ते. मी नेहमी काय करतो माझे जे दोन हात आहेत त्यांच्यासमोर फोल्ड करतो आणि त्यांना काय करतो तर नमस्ते म्हणतो. ॲज वी नो आपल्याला माहिती आहे की इन इंडिया टचिंग द फीट ऑफ एल्डर्स इज द ट्रेडिशन. आपल्याकडे पद्धत आहे की आपल्या भारतामध्ये की आपले जे एल्डर्स असतील त्यांच्या पायांना आपण काय करतो स्पर्श करत असतो. वी ऑल्सो यूज दिस मेथड टू ग्रीट अवर एल्डर्स. आपण ही सुद्धा पद्धत आपली वापरू शकतो आपल्या एल्डर्सला मोठ्या लोकांना ग्रीट करण्यासाठी. आपण त्यांचे पाय धरून सुद्धा पायांना स्पर्श करून सुद्धा त्यांचं ग्रीट किंवा त्यांचं अभिवादन करू शकतो. हे आन्सर तुम्ही लिहू शकता. चला तर आता ब्रेनस्टॉर्मिंग पार्ट 2 ला सुरुवात करूया. काय दिले बघा. ब्रेनस्टॉर्मिंग पार्ट 2 मधला पहिला प्रश्न A3 त्यातला पहिला. पिक आउट द डिस्क्रायबिंग वर्ड्स फ्रॉम द पोएम अँड ॲड अ नाउन ऑफ युअर ओन. एक काय करायचं तुम्हाला डिस्क्रायबिंग वर्ड्स तुम्हाला पिक आउट करायचं आहे पोएममधून आणि त्याच्यासोबत तुम्हाला काय करायचं एक नाउन ॲड करायचं आहे तुमच्या स्वतःच्या मनाचं. ओके 1 इज डन फॉर यू. टॉयलिंग टाईम ओके. तुम्ही बी मध्ये घेऊ शकता चीअरफुल ग्रीटिंग चीअरफुल स्माइल. आता हे जे की ब्रॅकेटमध्ये ते कशातले पोएममधले वर्ड्स आहेत. ओके चर्लिश हॉडी चर्लिश रिमार्क. काइंडली वर्ड काइंडली नेबर्स. हे आपण नाउन त्यामध्ये टाकलेले बघा. ब्रॅकेटमधले जे पोएममधले शब्द आहेत डिस्क्रायबिंग वर्ड्स आणि हे जे काही आहेत कशातले ब्रॅकेटचे बाहेरचे ते काय तर आपण टाकलेले एक्झाम्पल सांगता येतील. आता टॉयलिंग टाईम म्हणजे काय तर टॉयलिंग टाईमचा अर्थ होतो बघा टाइम स्पेंड इन हार्ड फिजिकल वर्क. कष्टाचा काळ जे आपण म्हणतो कष्ट करण्यासाठी घालवलेला वेळ. चीअरफुल म्हणजेच होतं आनंदी. ओके ग्रीटिंग म्हणजे अभिवादन करणे. स्माइल म्हणजे स्माइली चर्लिश मीन्स अर्थ होतो रूड किंवा उद्धट. आणि हॉडी म्हणजेच काय हॅलो एक इनफॉर्मल फ्रेंडली ग्रीटिंग ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर काइंडली म्हणजे दयाळू तुम्हाला सर्वांना माहिती आहेच. त्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे तो आहे देर आर अ फ्यू एक्झाम्पल्स ऑफ होमोनिम्स इन द पोएम. फॉर एक्झाम्पल स्पोक. काही होमोनिम्स दिलेले आहेत पोएममध्ये. आता होमोनिम्स म्हणजे काय तर असे शब्द की जे काय असतात तर त्यांचं प्रोनाऊन्सिएशन हे सारखं असतं परंतु त्याचा मिनिंग हा वेगळा असतो. त्याला आपण होमोनिम्स असं म्हणतो. ओके तर तुम्हाला काय करायची लिस्ट बनवायची होमोनिम्सची त्या पोएममध्ये आलेले पोएममध्ये जे शब्द आले त्यांची आणि त्याची मिनिंग तुम्हाला सांगायची आहेत. पहिला बघा वर्ड पास्ट आणि पास्ट. आता त्याचा मिनिंग होतो पहिल्या पास्टचा अर्थ होमोनिम्स आहे सारखेच आहे त्यांची प्रोनाऊन्सिएशन आहे. काही बऱ्याच वेळेस शब्दसुद्धा सारखे असतात. क्लिअर इन टेस्टमध्ये पास होणे वेंट पास्ट आणि निघून जाणे वेंट पास्ट. त्यानंतर आहे पुढचं सेकंड वेस्ट आणि वेस्ट. पहिला जो वेस्ट आहे आता दोन्हीचं प्रोनाऊन्सिएशन सारखं आहे बघा थोडंसं परंतु शब्द वेगवेगळे. वेस्ट आणि हा इकडचा खालचा वेस्ट खालचं नाव निवडचा वर्ब आहे. त्या वर्बचा अर्थ होतो टू नॉट मेक गुड यूज ऑफ आणि खालच्याचा अर्थ होतो अ पार्ट ऑफ ह्युमन बॉडी. जो पार्ट ऑफ ह्युमन बॉडी आहे त्याला आपण वेस्ट असं म्हणतो. एक माणसाच्या शरीराचा तो भाग. देन अटर वर्ब आहे
टू से समथिंग, आणि दुसरं अटर म्हणजेच ॲडजेक्टिव्ह शेअर कम्प्लीट. नंबर 4 लूज. लॉसचा होतो व्हर्ब आणि लूजचा होतो ॲडजेक्टिव्ह. तर पहिल्याचा अर्थ होतो टू मिस आणि दुसऱ्याचा अर्थ होतो नॉट टाईट, बॅगी, ढिलं असणं, टाईट नसणं. त्यानंतर A5 प्रिपेअर अ माइंड मॅपिंग ऑन हाऊ टू प्लॅन अ गोल फॉर टुमॉरो ऑर माय फ्युचर गोल. आता एक तर तुम्हाला माइंड मॅप बनवायचं आहे या दोन टॉपिकवर, कुठल्या एकावर बनवायचं आहे. तर आपण एक बनवलेलं आहे बघा माय फ्युचर प्लॅनवर. आणि त्यासाठी तुम्हाला काय करायचं, तर रायटिंग सेक्शनमधील जो स्किल आहे, रायटिंग स्किलचं सेक्शन आहे त्याचा तुम्हाला उपयोग करायचा आहे. तर एक माय फ्युचर प्लॅनवर आपण बनवलेलं आहे. तर बघा कसं लिहू शकतो आपण. माय फ्युचर प्लॅन, पहिला पॉईंट, टू स्कोअर मिनिमम 95% इन HSC, 12वीमध्ये 95% कमीत कमी घ्यायचे. टू कम्प्लीट ग्रॅज्युएशन इन सायन्स विथ मॅथ्स अँड फिजिक्स सब्जेक्ट, ग्रॅज्युएशन कम्प्लीट करायचं सायन्समध्ये, मॅथ आणि फिजिक्स सब्जेक्ट्समध्ये. इकडचे पॉईंट नंबर 2, ॲपियर फॉर JEE, आणि 95% मार्क येऊन JEEला ॲपियर व्हायचं. आणि तिसरा पॉईंट त्यामध्ये टू गेट इंजिनिअरिंग डिग्री, आणि चांगल्या प्रकारची इंजिनिअरिंग डिग्री घ्यायची IITमधून. आणि इकडं सायन्समध्ये काय करायचं, ग्रॅज्युएशन करायचं मॅथ आणि फिजिक्समध्ये, त्यानंतर सिव्हिल सर्व्हिसेसची एक्झाम प्रिपेअर करायची आणि या देशाची सेवा करायची आहे. असे माइंड मॅपिंग तुम्ही तयार करू शकता. क्वेश्चन नंबर 5-3 राईट अ सेट ऑफ 8 to 10 इंटरव्ह्यू क्वेश्चन्स टू बी आस्क्ड टू अ सोशल वर्कर. 8 ते 10 प्रश्न तुम्हाला काय करायचे, तर एक सेट बनवायचा 8 ते 10 क्वेश्चनचा, की ज्यामध्ये तुम्ही प्रश्न विचारता सोशल वर्करला, जे सामाजिक काम करणार असतात त्यांना, सामाजिक कार्यकर्ते. टेक द हेल्प ऑफ द फॉलोइंग पॉईंट्स, खाली काही पॉईंट दिले त्याची मदत तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही याच्या रिलेटेड प्रश्न विचारू शकता. पहिला चाइल्डहुड, लहानपण ज्याला आपण म्हणतो. डिफिकल्टीज, कुठले प्रॉब्लेम्स त्याला आलेत, अडचणी. एज्युकेशन, शिक्षण. सर्व्हिस म्हणजे सेवा. फ्युचर प्लॅन, भविष्याचा काय प्लॅन आहे. अचिव्हमेंट्स, काय अचीव्ह केलं. आणि मॅसेज काय देणार, त्याबद्दल तुम्हाला प्रश्न विचारायचे आहेत. याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे किंवा या पॉईंटचा वापर करायचा आहे. आन्सरमध्ये लिहू शकतो आपण. गुड आफ्टरनून मिस्टर मोहन दिघोळे सर, आय सर्वेश जाधव वेलकम यू ऑन बिहाफ ऑफ अवर कॉलेज. सुरुवातीला तुम्हाला टाईम ऑफ द डेनुसार समोरच्याला ग्रीट करायचं आहे. तर गुड आफ्टरनून जसं आपण म्हणतो मिस्टर दिघोळे सरांना. मिस्टर दिघोळे जे आहेत ते काय, तर सोशल वर्कर आहेत. आणि तुम्ही स्वतःचं नाव सांगणार, आय सर्वेश जाधव वेलकम यू ऑन बिहाफ ऑफ माय कॉलेज. माझ्या कॉलेजच्या वतीने मी काय करतो, तुमचं स्वागत करतो. वी वुड लाईक टू नो अबाउट युअर लाईफ, आम्हाला तुमच्या आयुष्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. सो लेट मी बिगिन द इंटरव्ह्यू. चला तर मी इंटरव्ह्यूला सुरुवात करतो. पहिला प्रश्न बघा. वेअर डिड यू स्पेंड युअर चाइल्डहुड, तुम्ही तुमचं बालपण कुठं स्पेंड केलं. टेल अस एनी इन्सिडेंट ऑफ युअर चाइल्डहुड, तुमच्या चाइल्डहुडचा, बालपणाचा एखादा इन्सिडेंट आमच्यासोबत शेअर करा किंवा सांगा. सेकंड क्वेश्चन, व्हॉट वॉज युअर हॉबी इन युअर चाइल्डहुड, तुमच्या लहानपणी तुमची हॉबी काय होती. व्हॉट सब्जेक्ट्स डिड यू स्टडी इन कॉलेज, कुठले विषय तुम्ही कॉलेजमध्ये शिकलात. हाऊ डिड यू गेट इन टू सोशल सर्व्हिस, हू वॉज युअर रोल मॉडेल, तुम्ही सोशल सर्व्हिसमध्ये कशा आलात आणि कोण तुमचं रोल मॉडेल आहे. व्हॉट इज द कॉज दॅट यू वर्क फॉर, काय कारण आहे की जेणेकरून तुम्ही हे काम तुम्ही करत आहात सोशल सर्व्हिसचं. व्हॉट वेअर द डिफिकल्टीज यू फेस्ड, कुठल्या प्रकारच्या अडचणी तुम्ही फेस केल्यात. व्हॉट प्लॅन डू यू हॅव फॉर द फ्युचर, तुमचं फ्युचरचा प्लॅन तुमच्याकडे काय आहे. त्यानंतर व्हॉट काइंड ऑफ अचिव्हमेंट्स यू अर्न, तुम्हाला कुठल्या प्रकारचे अचिव्हमेंट्स मिळालेले आहेत. नंबर 9, व्हॉट इज द मेसेज यू वॉन्ट टू गिव्ह द स्टुडंट्स, तुम्हाला कुठला मेसेज हा मुलांना द्यावासा वाटत आहे. आणि त्यानंतर A6 मधला पहिला प्रश्न आहे तो म्हणजे फाइंड आउट डिफरंट करिअर अपॉर्च्युनिटीज इन द फील्ड ऑफ सोशल वर्क. आता हिचे आन्सर तुम्हाला लेटर सुद्धा मिळू शकतात, परंतु अशा फील्ड्स तुम्हाला मी सांगतोय. या व्यतिरिक्त भरपूर फील्ड्स आहेत की ज्यामध्ये तुम्ही काय करू शकता, करिअर करू शकता ॲज अ सोशल वर्कर म्हणून. काही स्पेशलिस्ट फील्ड्स आहेत, त्याचे नावं खाली दिले आहेत बघा. ॲज अ टीचर म्हणून एक सामाजिकच काम आहे. ह्युमन राईट्स स्पेशलिस्ट होणं, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रोल इन ऑर्फनेज, जे काही ऑर्फनेज असतात किंवा ओल्ड एज होम्स असतात तिथे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह रोल बघणं, हे एक सोशल वर्कच आहे. सायकोलॉजिस्ट होणं, हेल्थ एज्युकेटर म्हणजे लोकांना हेल्थ संदर्भात माहिती देणं, मेडिकल सोशल
वर्कर, एक सोशल वर्कर होणं मेडिकलचा, लेबर वेलफेअर स्पेशलिस्ट आणि एक लेबर वेलफेअर स्पेशलिस्ट म्हणून काम बघणं, हे सुद्धा काय तर एक प्रकारचं सोशल वर्कचंच आहे किंवा एक प्रकारची करिअर अपॉर्च्युनिटी तुम्हाला सांगता येईल. A5चा तिसरा क्वेश्चन आहे बघा, तो म्हणजे तिसरा नाही चौथा सॉरी, कंपोज 4 to 6 लाईन्स ऑन युअर ओन ऑन गुड डीड्स. एक चांगली कृत्य करणे किंवा चांगली कृती करणे याच्यावर तुम्हाला काय करायचे, 4 ते 6 लाईन काय करायचे, कंपोज करायचे, म्हणजे एक छोटीशी पोएम तुम्हाला लिहायची आहे. आता ही स्टुडंट ॲक्टिव्हिटी आहे, तर मुलांनीच काय करायचं तर कविता बनवायची आहे. तुम्ही यासाठी इंटरनेटवर सुद्धा इमेजेस बघू शकता, त्यामध्ये पण तुम्हाला 5-6 लाईनची पोएम कुठेही मिळून जाईल. त्यानंतर पुढचा जो आहे, शक्यतो तुम्ही स्वतः बनवण्याचा प्रयत्न करा. डीड्सचा मी तुम्हाला अर्थ सांगितलं, कृत्य किंवा कृती, चांगली कृती, तर या संदर्भात तुम्ही पोएम बनवू शकता. आणि त्यानंतर आहे A6 मधला दुसरा क्वेश्चन, तो म्हणजे कलेक्ट इन्फॉर्मेशन ऑफ द NGOs वर्किंग फॉर द अंडर प्रिव्हिलेज सेक्शन ऑफ द सोसायटी. आता अंडर प्रिव्हिलेज म्हणजेच काय, वंचित, जे वंचित समाजाचे लोक आहेत. ओके, वंचित समाजाचे म्हणजे जे वंचित आहेत समाजापासून, अशा लोकांसंदर्भात जे NGOs काम करतात त्याच्या संदर्भात तुम्हाला काय करायची तर माहिती जमा करायची आहे. हे सुद्धा तुम्ही स्वतःच करायचं आहे. हा तुमच्यासाठीच एक असलेला प्रोजेक्ट आपल्याला सांगता येईल. अशा प्रकारे इथे आपण काय करतोय तर हा जो लेसन आहे त्याचं ब्रेनस्टॉर्मिंग आपण संपवत आहोत. आय होप तुम्हाला समजलं आहे. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. बघत राहा सुबोध जाधव इंग्लिश सोल्युशन हे यूट्यूब चॅनल. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला काय येईल तर नोटिफिकेशन येईल व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर नवीन. तोपर्यंत थँक्यू अँड टेक केअर.